कांदा पिकाला मिळत असलेल्या कवडीमोल बाजारामुळे शेतकरी अडचणीत येत आहे। या कांदा व ऊस प्रश्नाबाबत आज राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल बेनके यांच्या नेतृत्वाखाली जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस आणि कांदा व ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने ओतूर येथे भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले। यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष जालिंदर कामठे, तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शरद लेंडे, बाजार समितीचे सभापती रघुनाथ लेंडे आदी नेते तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळी केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात घोषणा देत कल्याण नगर महामार्ग रोखण्यात आला। याचबरोबर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचे निवेदन जुन्नरच्या निवासी तहसीलदार पंकज मगर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जयश्री देसाई यांना देण्यात आले। यावेळी आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणीसर यांनी घेतलेला आढावा पाहूयात विस्ताराने। कारण रस्त्यावर ही गाडी उभी केली तर पब्लिक सगळं रस्त्यावर उभं राहील। सरकार येऊन 2 वर्ष झाली, परंतु हे सरकार ऊस उत्पादक असेल, कांदा उत्पादक असेल, शेती माल उत्पादक असेल, जे चलनात नाणं नाही चलनात असे भाव शेतकऱ्यांच्या मालाला मिळत आहेत। जे रुपये आज पोर गेले दिले ना खायला ते घेत नाही, तर महाराष्ट्रातला भिकारी 10 रुपयाची नोट घेत नाही आणि ते 5 रुपये 50 पैसे अशा भावाने आपले कांदे खापतायत। तिथून पाठीमागे काय झालं, पवार साहेब होते त्यावेळेला त्यांचं नियोजन असायचं परफेक्ट आणि त्यामुळं शेतकऱ्याच्या मालाला योग्य ते बाजार भाव त्या काळात मिळत होते। आज या देशाचा कृषी मंत्री कोण आहे हे जर कोणालाही शेतकऱ्याला विचारलं तर त्याची प्रतिकृती किंवा जर असा माणूस आहे हे सुद्धा कोणाच्या लक्षात नाही। एक सुद्धा अग्रवालला बातमी नाही, टीव्हीवरती पुढे काही नाही, काही शेतकऱ्याविषयी बोललं जात नाही। मग आपण पिकवतो हेच हे लोक खातात ना, का फरशीवर काय पिकवतात हे मुंबईमध्ये शहरामध्ये राहून आपणच पिकवतोय, आपल्याच अन्नावर हे लोक जगतात आणि आपली ज्यांनी टिंगल बांधलेली आहे। पाठीमागच्या काळामध्ये योग्य मालाला भाव मिळत होते, शेतकऱ्यांचे बंगले उभे राहिले, मुलं शिकली, चांगल्या चांगल्या स्टेजला मुलं शाळेमध्ये घातली, त्या काळात पैसे मिळत होते म्हणून मुलं माझ्यासारख्या शेतकऱ्यांनी ऍग्रिकल्चर वगैरे कॉलेजला घातली, तेव्हा 2-2 लाख रुपये खर्च करायची ताकद होती माझ्यासारख्या शेतकऱ्यामध्ये। आज पैसा मिळत नाही, आज मुलं घरी आणायची का, काय करायचं, फी भरायची कुठून, वावरं विकायची का, अशी टिंगल या सरकारने या राज्यकर्त्यांनी मांडलेली आहे। कारण याला जाणीवच नाही, शेतीबद्दल कुठल्याही प्रकारची राज्यकर्त्यांना जाणीव नाही। चिनी लसणाकडे पाहत लासलगावचा कांदा मनाला पेटलेल्या चुलीचा जरा सुद्धा सहवास नाही आणि नव्या निर्यात धोरणात परदेश परवास नाही। खड्यावरच्या या टोणग्यांना कसं कसं रे सांगावं आणि माझी पातही घ्या मला सुद्धा एकट्यानं कसं रे सांगावं, कसं लढायचं एकट्यानं। जुन्या काळी एखाद्याला चक्कर आली तर त्याच्या नाकाला हुंगायला कांदा द्यायचा, आता बराकी जवळ गेल्यानंतर आपल्याला चक्कर येते। कृषी प्रधान असलेला आपला भारत देश आणि या कृषी प्रधान असं आपल्या भारत देशामध्ये 14 पंतप्रधान झाले, कोणी कोणी काय काय केलं याची जंत्री सगळे आपल्या समोर आहे। 14 पंतप्रधान झाले आपल्या देशामध्ये आणि कोणत्या पंतप्रधानाने देशाला काय दिलं, शेतकऱ्यांना काय दिलं, शेतीसाठी काय दिलं, शेतमजुरांसाठी काय दिलं याची सगळी जाणीव आपल्याला आहे। आणि म्हणून जरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने हा कार्यक्रम आयोजित केलेला असला तरी सगळ्या पक्षांचे शेतकरी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत, म्हणून सगळ्यांचं या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत करतो। देवांचं सरकार आहे सध्या, केंद्रामध्ये नरेंद्र आहे, राज्यामध्ये देवेंद्र आहे। देवांचं सरकार पण आपल्या हातामध्ये काय करतंय याचा कुठेतरी जनतेने या ठिकाणी विचार करण्याची वेळ आलेली आहे। कृषी प्रधान आपला देश असताना कुणाला काय दिलं याच्या खोलामध्ये आपल्याला जायचं नाही, कुणाला वेतन एक दिलं याच्या खोलामध्ये आपल्याला जायचं नाही, आमदारांनी पगार वाढ करून घेतली याच्या खोलामध्ये आपल्याला जायचं नाही। पण जो शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोग शासनाने निर्देशित केलेला होता त्या स्वामीनाथन आयोगाचं काय झालं याचा प्रश्न आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं देशापर्यंत पोहोचवणार आहोत। आणि स्वामीनाथन आयोगाने असं सांगितलं होतं आम्हाला काही लागत नाही, शेतकऱ्यांना आयोग नको, शेतकऱ्यांना पॅकेज नको, शेतकऱ्यांना अनुदान नको, शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा मूलमंत्र तुम्ही शिकवू नका, फक्त शेतकऱ्यांना कष्टाचं चीज द्या आणि शेतकऱ्यांना शेताला माल द्या, एवढी या ठिकाणी भूमिका महत्वाची आहे। आणि म्हणून एवढा मोठा शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे। शरदचंद्रजी पवार साहेबांच्या काळामध्ये कांद्याला इतके बाजारभाव मिळाले 40-50 रुपये किलो। त्यावेळेला आम्ही काही जणांची लग्न जमवली,
एखाद्या ठिकाणी मुलगी जर पाहायला गेलो तर आम्ही ओतूरला सांगायचं आम्ही मुलगी पाहायला संगमनेरला चाललोय, आणि तिथं मुलगी पाणी घेऊन आली का इकडून तुम्ही फोन करायचा. मग नवरदेवाला आम्ही सांगायचं फोन घ्यायचा आणि काय बोलायचं फोन मधून, फक्त कांदे भरायला गाडी आली का रे, नाही पलीकडच्या बराखीतले नको भरू, ती 700 पिशव्यांची बराकी आहे ना ती नको भरू. काय सांगायचं, 700 पिशव्यांची बराकी आपल्याला लगेच नाही फोडायची, ती आपण उक्ती जाऊन टाकू. पलीकडची 1000 पिशव्यांची बराकी आहे ना तिथं गाडी लावू. समोरची पार्टी चॅट व्हायची, अरे 1700 पिशवीचा मालक नवरदेव आहे, अनेकांची लग्न त्याच्यामुळे जमली आणि आता कांद्यामुळे काय झालं, याचा कुठेतरी विचार सगळ्यांनी केला पाहिजे. साऱ्या जगाचा मायबाप शेतकरी जर शेतकरी असेल, सगळ्यांना जगवणारा मायबाप शेतकरी असेल आणि या शेतकऱ्याचे हाल जर इतके झाले असतील तर कोणीतरी याचा विचार केला पाहिजे. आणि या ठिकाणी माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं आता 3 वर्ष बोंबलण्याशिवाय आपल्याला काय करता येणार नाही. पुष्कळ काय करता येईल. वाघाला जर भूक लागली तर तो म्हणत नाही माझ्या पुढे शेळी आणून द्या. वाघाला जर भूक लागत नाही तर मटणाच्या दुकानामध्ये तो जातो आणि विनंती करत नाही मला काहीतरी खायला द्या. वाघाला भूक लागली पोटापासून तो एखाद्या सावधावरती झडप घालतो आणि आपलं भक्ष पोटामध्ये घेतो. आणि म्हणून या भूमिकेचा कुठेतरी विचार करीत असताना या ठिकाणी सगळ्या पक्षाची लोक उपस्थित झालेली आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं कांदा अकलेचा असला तरी त्याला कमी लेखू नका. कांदा अकलेचा असला तरी त्याला कमी लेखू नका. सत्ता सुद्धा उलटून टाकतो हे आपण विसरू नका. दिल्लीतलं सरकार गेलं होतं भाजपचं कांद्यामुळं, हरियाणातलं सरकार गेलं होतं कांद्यामुळं, राजस्थानातलं सरकार गेलं होतं कांद्यामुळं. आणि म्हणून कांद्यामुळं 2-3 वर्षांना महाराष्ट्रातलं सरकार जाईल आणि केंद्रातलं सुद्धा सरकार जाईल ही भूमिका आपल्या मनामध्ये ठेवून. शेतकरी सुखी तर जग सुखी. शेतकरी जर समाधानी असेल तर सर्व जगामध्ये शांतता राहते. आज हे सरकार येऊन 2 वर्ष झाली, खोटं बोलले आपल्याशी की आम्ही आजचे दिन आणून चांगलं करू, आणि प्रत्येक वेळेला खोटं बोलून आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये कशी अडचण तयार होईल. तर कांद्याचा भाव जर वाढायला लागला तर कांदा आयात करायचा. गेल्या वर्षी मित्रांनो या ठिकाणी कांद्याचे भाव ज्या वेळेला 500 ते 600 रुपये क्विंटलला झाले त्यावेळेला यांनी 45 रुपये किलो म्हणजे 450 रुपये किलो 450 रुपये क्विंटलनी कांदा बाहेरून आयात केला. ज्या वेळेला शेतकऱ्याचा कांदा आता कमी भावात संपतो त्यावेळेला यांना निर्यात करायला काही हरकत नव्हती, परंतु शेतकरी नडला पाहिजे, शेतकरी चिडला पाहिजे आणि तो राष्ट्रवादी काँग्रेसवर नाराज झाला पाहिजे. ही भूमिका खरं तर या सरकारची आहे. आज शेती नेणार म्हणून आपल्याला फसवलं. मित्रांनो आपल्याला मी इथं आवाहन करणार आहे की राज्याचा कृषी मंत्री कोण आहे आपल्याला माहित आहे का? सांगू शकाल आपण कोणी? केंद्राचा कृषी मंत्री कोण आहे आपल्याला माहित आहे? हे नसताना मग ही लोक जेव्हा विरोधात होती त्यावेळेला प्रत्येक गोष्ट काही झाली की पवार साहेबांच्या बारामतीच्या गोविंद बागेमध्ये यायचं आंदोलन करायचं. ही भांडवल ज्यावेळेला पवार साहेबांच्या घरी येत होती आज कुठे गेली सगळी? आज केंद्रामध्ये मंत्री झाले. तो राजू शेट्टी खासदार झाला, 2 वेळेला दुसऱ्याच्या गाडीमध्ये खासदार झाला. मित्रांनो कधी जर वेळ असेल मी स्वतः जाऊन आलोय त्यांच्या घरी. त्यांचा बंगला बघा, त्यांची शेतीवाडी बघा. यांच्याकडे रुपयाचं उत्पन्न नाही, कधी शेतात काम करायला गेलं नाही. याचे बंगले कसे जीव झाले. सदाभाऊ खोचा बंगला जाऊन बघा, त्याच्या मुलीचं लग्न झालं मागच्या महिन्यामध्ये. कुठून पैसा आणला एवढा सगळ्यांनी? शेतकऱ्यांना लुबाडलं, शेतकऱ्यांच्या नावाने आंदोलन केली. आता मंत्री बसले आणि तिथं आता शेतकऱ्याला जर तुम्हाला सोडवता येत नसेल, शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवता येत नसेल, मित्रांनो राजीनामा द्या, रस्त्यावर उतरा आणि सांगा आम्ही शेतकऱ्यांसाठी काहीतरी करतोय म्हणून. अतुल शेठ असतील, सगळेच कार्यकर्ते असतील, तुम्हाला मनापासूनचे धन्यवाद. हे सरकार घेईल, परंतु 2.5 वर्षामध्ये एकही शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय या सरकारला महाराष्ट्रामध्ये घेता आला नाही आणि केंद्रामध्ये देखील घेता आला नाही. मित्रांनो साखर जर आपल्या राज्यामध्ये विकायची असेल तर केंद्र सरकारची त्या ठिकाणी परवानगी घ्यावी लागते आणि केंद्र सरकार आदेश देतं की या वर्षामधला इतका साठा तुम्ही कमी करा, या महिन्यामध्ये हा साठा तुम्ही कमी करा. मला तुम्ही सांगा, शेतकऱ्याने पिकवलेला माल विक्री करण्याचे जर अधिकार केंद्र सरकारला असतील किंवा राज्य सरकार जर त्या ठिकाणी आदेश देऊन माल विक्री करायला सांगणार असेल तर या राज्यामध्ये जी काय कारखानदारी आहे, टाटा बिर्लांनी उत्पादित केलेला माल, हा माल विकायला यांना त्या ठिकाणी सरकारची परवानगी घ्यावी लागते का? शेतकऱ्यांनी तयार केलेला माल विकायला जर सरकारची परवानगी घ्यावी लागते तर टाटा बिर्लांनी उत्पादित केलेला माल विकायला सरकारची परवानगी घेण्याची आवश्यकता त्या ठिकाणी का नाही? असे अनेक प्रश्न तुमच्या आणि आमच्या सर्वांच्या त्या ठिकाणी मनामध्ये आहेत. तालुक्याचा आपला विचार केला, तालुक्यामध्ये अशोक शेठ या वर्षी जो कांदा उत्पादित झालेला आहे, खरं तर गेल्या 2-3 वर्षामध्ये आदरणीय पवार साहेब या देशामध्ये कृषी मंत्री म्हणून त्यांनी जे काम केलेलं आहे, मग शेतीमालाला आधारभूत किंमत देण्याचं काम असेल, साखर निर्यातीचं धोरण असेल किंवा कांदा उत्पादकांना न्याय मिळवून देण्याचं काम असेल, हे काम आदरणीय पवार साहेबांनी 10 वर्षामध्ये या राज्यामध्ये देशामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी केलं. वर्ष तर आपल्याला या ठिकाणी या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे. 3 वर्ष आपल्या काही हातामध्ये नाही, परंतु विधानसभेची जी काही
मिनी विधानसभा म्हणून ज्या निवडणुकीकडे पाहिलं जातं ती उद्याच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये मित्रांनो मी तुम्हाला पक्षाच्या वतीने जाहीरपणे आवाहन करतो की मागल्या 2 वर्षापूर्वी झालेली चूक या निवडणुकीमध्ये तुम्ही दुरुस्त करा आणि या उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं तुम्ही खंबीरपणे उभे राहा. या ठिकाणी माझ्या सगळ्या सहकार्याने भावना व्यक्त करताना सांगितलं की आदरणीय पवार साहेबांच्या हातामध्ये जेव्हा 10 वर्ष केंद्रातलं कृषी मंत्री पद होतं त्या काळामध्ये त्यांनी काय काय दिलं इतर ठिकाणच्या लोकांना कळलं. इंदापूरच्या बारामतीच्या भागामध्ये जर गेलं तर त्या काळामध्ये त्या ठिकाणी ऊसाच्या पैशातनं बंगले लोकांचे झाले, पाटाची घरं बाजूला गेली. 2-3 वर्ष आपल्याला कांद्याचा पक्का पैसा मिळवता आला, त्याची उदाहरणं आपल्या आमच्या सगळ्या सहकार्याने दिली. त्या ठिकाणी काही शेती उत्पादित मालाला आधारभूत किमती दिलेल्या आहेत. हरियाणा आणि पंजाबच्या शेतकऱ्यांनी पवार साहेबांचा गौरव केला, मिरवणुका काढल्या. गव्हासारख्या, ज्वारीसारख्या, बाजरीसारख्या पिकांना सुद्धा त्या ठिकाणी हमीचे भाव मिळाले आणि रात्रंदिवस राबवून आमच्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी जो काय कांदा पिकवला त्या कांद्याच्या पिकानं आता बाकी आपल्या सगळ्यांचा घात केलेला आहे. म्हणून मधल्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना आठवत असेल कांद्याचे बाजारभाव वाढले का शेतकऱ्यांचे प्रतिनिधी इथं म्हणून मतं घेणारे त्या ठिकाणी नतद्रष्ट असलेले आपले लोकसभेचे प्रतिनिधी गळ्यामध्ये कांद्याच्या माळा घेऊन संसदेमध्ये जात होते. शहरी बाबू जे आहेत, नोकरदार जे आहेत ते आदरणीय पवार साहेबांना त्या ठिकाणी दुष्ण देत होते. साहेबांनी सांगितलं की मी बळीराजाचा सुपुत्र आहे, बळीराजासाठी मी राबणार आहे, बळीराजाला काय कष्ट आहेत याची जाणीव मला आहे आणि म्हणून मला जरी 4 शिव्या जरी लोकांनी दिल्या तरी खाणाऱ्यांच्या बाजूला नाही, मी पिकवणाऱ्यांच्या बाजूला आहे अशा प्रकारचा सांगावा देशभर साहेब देत होते. साहेबांनी प्रत्येक विषयामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं लक्ष घातलं. शेतकऱ्यांच्या प्रपंचामध्ये चांगले दिवस आले. मधल्या काळामध्ये कुठं काही थोडं कमी जास्त झालं तर बघा रघुनाथ शेठ लेंडे यांनी उल्लेख केल्याप्रमाणे तथाकथित शेतकऱ्यांचे मसिया बनवणारे राजू शेट्टी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्या ठिकाणी खासदार झाले. त्यांना मध्यंतरी त्यांची जी महायुती झाली त्या महायुतीमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं असं त्यांनी हंटर काढले होते. स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांनी अशा नेते मंडळींच्या हातात हंटर दिले आणि उद्याचा काळ आपला हा भविष्य काळ उज्ज्वल आहे आणि जर काही तथाकथित राज्यकर्ते जर वेगळे वागले किंवा आपण सत्तेमध्ये येणार आहोत तेव्हा आता या हंटरला आपण या मंडळीला फोडल्याशिवाय राहणार नाही. कुठे गेले बाबांना तुमचे आता हंटर? दिवाळीच्या सणाच्या तोंडावर बारामध्ये गोविंद बागेमध्ये तुम्हाला भजनं, त्या ठिकाणी दिंड्या, त्या ठिकाणी धरणे, त्या ठिकाणी मोर्चे घ्यायला परवानगी होती. तुम्ही सातत्यानं तिथे यायचे, साहेबांच्या नावानं ओरडायचे. कुठे गेले आता तुमचे कृषी मंत्री? इथे नावं विचारले, राज्याच्या कृषी मंत्र्यांचं नाव आमच्या शेतकऱ्याला सांगता येत नाही. शेतकरी आमचा नाडला गेला. कांद्याचाच नुसता प्रश्न नाही, इथं दुधाच्या प्रश्नावर सुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे मातीमोल संसार झाले. अनेकांनी गोठे त्या ठिकाणी कमी करून टाकले. साखर सुद्धा अडचणीत आहे, ऊस उत्पादक शेतकरी आमचा अडचणीत आहे. म्हणून रात्रंदिवस आदरणीय पवार साहेब या बळीराजासाठी आपल्या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी राबत असताना ते पुणे जिल्ह्याचे आहे. म्हणून हरियाणा आणि पंजाबच्या शेतकऱ्यांना साहेबांची मिरवणूक काढावी. साहेब आपल्या जिल्ह्यातल्या असल्यामुळं अति परिचय नावाच्या अशा प्रकारचं वर्तन आपण विधानसभा आणि बाकीच्या निवडणुकांमध्ये केलं आणि साहेबांना अपेक्षित असलेली साथ या पुणे जिल्ह्याने दिली नाही, ही खरी शोकांतिका आहे. म्हणून आजचे हे वाईट दिवस आपल्याला पाहायला मिळाले. शेतकरी आमचा रागावला. पांडवजी पवार आणि आम्ही सगळीकडे तालुकाभर जेव्हा फिरत होतो तालुक्यामध्येच नुसत्या कांद्याच्या बराकी नाहीत. मराठवाडा विदर्भात मला मध्यंतरी जायला मिळालं. दुष्काळ जरी असला तरी जिथं थोडंफार पाणी होतं तिथं आमच्या लोकांनी मागच्या सरकारचं जे शेतीचं धोरण आहे त्यानुसार कांद्याचे आमचे 2 रुपये होतील, आम्हाला प्रपंचाला लावता येतील, मुलाबाळांची शिक्षण असतील, लग्न असतील, या गोष्टी करता येतील म्हणून कांदा लावला. पण कांद्याच्या दृष्टिकोनात आज या ठिकाणी हा शेतकरी संपूर्ण नाडला गेलेला आहे. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही कांदा शेतकऱ्याला आमच्या जनतेला थोडं स्वस्त मिळावा म्हणून पाकिस्तान सारख्या भागात 45 रुपयाला कांदा या ठिकाणी आयात करता आणि
त्या ठिकाणी आमच्या या शेतकऱ्यांना काष्टाच्या दानापासून वंचित ठेवता येणारा काळ मित्रांनो यांना माफ करणार नाही. पिढा पिढा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. या देशामध्ये रामाचं राज्य यायला पाहिजे म्हणून राम मंदिर हम बनाएंगे. पण झालं का मंदिर? रामाच्या नावाने भावना निर्माण करायची आणि सत्यता. या महाराष्ट्रामध्ये शिवशाही आली पाहिजे, शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, भावना निर्माण करायची. अरे शिवनेरी किल्ल्यासाठी कुणी विकास केला आपल्याला माहित आहे, आणि आता नवीनच शिलेदार जन्माला आलेला आहे. भावना निर्माण करायची. अरे त्या छत्रपती महाराजांनी सांगितलंय आणि त्याच माझ्या पवार साहेबांनी सुद्धा सांगितलंय की माझ्या शेतकऱ्यांचं राज्य आलं पाहिजे, माझ्या बळीराजाचं राज्य आलं पाहिजे. म्हणून आपली माय काय म्हणते, इडा पिढा जाऊ दे, माझ्या बळीचं राज्य येऊ दे. नुसत्या गप्पा मारणारं सरकार आहे. गप्पा मारायच्या, थापा मारायच्या केंद्रापासून राज्यापासून तर आपल्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीपर्यंत. केंद्रात काय गप्पा? आजचे दिन आहे. कोणाचे आजचे दिन आले? कोणाचे आले? उद्योगपतींचे आले, स्वतःचे आले. निम्मा जग फिरून झाला, अजून थोडं फिरायचं राहिलंय. देश जनता बोंबली तरी चालत. या महाराष्ट्रामध्ये काय म्हणायचं? कुठं नेऊन ठेवलंय महाराष्ट्र माझा? आता कुठे आहे महाराष्ट्र? महाराष्ट्र कुठे आहे? माझा शेतकरी कुठे आहे? बाहेरच्या कारखानदारी आमच्या राज्यात आले पाहिजे. मेक इन इंडिया, मेक इन महाराष्ट्र. अरे पण आमच्या शेतकऱ्यांचं विघ्नर पण चालला पाहिजे ना. त्याच्यासाठी नाही का मदत करायची तुम्हाला? आजपर्यंत आपला माणूस म्हणून तालुक्यामध्ये घोषणा दिल्या, पण माणूस आपला आणि तालुका खपला, अशी परिस्थिती इथं झाली. अरे या तालुक्यातलं पाणी जर नगरला गेलं तर आमदारकीचा राजीनामा देईल. गेलं पाणी, दिलं का राजीनामा? वाळू माफियांशी संबंध सिद्ध केले तर आमदारकीचा राजीनामा देईल. दिला का राजीनामा? अरे त्या वाळू पाय एका तलाठ्याला आणला त्यांनी. नामुष्किल आहे. विरोधाचा जरी झाला तरी मला लाज वाटते की माझ्या तालुक्याचा प्रतिनिधी, माझ्या तालुक्याचा आमदार त्याला जेलमध्ये जावं लागतं. कशासाठी? वाळूसाठी. लाज वाटली बाहेर. या सिंजेंटाचं 10-57 टोमॅटोचं पीक कंपनीच्या लबाडीमुळं माझा शेतकरी रसा तळाला गेला. शेतकऱ्यांचे पैसे जर दिले नाही तर तालुक्याचा आमदार या नात्याने सिंजेंटा कंपनी पेटवून देतो. पेटवली का? नाही पेटवली. सेटलमेंट केलं तिथं. अरे मग असं असताना केंद्रापासून तालुक्यापर्यंत नुसत्या गप्पा गप्पा आणि नुसत्या गप्पाच. भावनाला हात घालायचं आणि लोकांना बोलवायचं हे आता लोकांना कळालं नाही. आणि म्हणूनच ही सगळी जनता, ही सगळी रस्त्यावर आता उतरलेली आहे. आंदोलन पुकारलं. निम्म्या तालुक्याने कांदा लावला. गांधीची काय परिस्थिती अनेक वक्त्यांनी इथे सांगितली. अरे पण ती परिस्थिती निर्माण झाल्यानंतर आंदोलन पुकारण्यासाठी आम्ही जेव्हा सगळीकडे गेलो तेव्हा शेतकरी इतके स्वतःहून त्यांनी प्रतिसाद दिला. इथे सगळे उपस्थित झाले आणि उपस्थित झाल्यानंतर आता गणपती उत्सव चालू आहे. पोलिसांनी जमावबंदीचा कायदा आमच्या तानाजी तांब्याला त्यांनी नोटीस आणली. पोलिसांबरोबर मी चर्चा केली. अहो आम्ही सगळे शेतकरी बांधव आहेत, तुम्ही पण शेतकऱ्यांची लेकरं आहेत, सगळ्या गोष्टी खरी आहेत. आम्ही कायदा आणि सुव्यवस्था, कायद्याचं राज्य आहे आणि कायद्याच्या बाजूनेच वागणारे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमच्या तालुक्यातले शेतकरी आहे. आम्ही हे आंदोलन करणारच आहे. मग म्हणजे रस्ता रोको नाही करायचं. आम्ही करणारच आहे. रस्ता रोको करणार पण शांतपणे करणार. अजिबात कोणाला हात लावायची काही गरज नाही. लावायचं असं अटक करायचं असं तुमच्या जर कायदे आणायचं असेल तर पहिले मला अटक करा. मला घ्या, आमच्या शेतकऱ्यांना हात लावू नका. आणि आंदोलन केले आता शांतपणे करणार आहे. पण इथून पुढच्या कालावधीमध्ये जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढच्या आंदोलनाला मुख्यमंत्री आणि त्या कृषी मंत्र्यांना नोटीस काढा. आम्हाला नाही काढायच्या. कारण कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार आहे
आमच्यामुळं नाही, त्यांच्यामुळं. अरे जो येईल तो आपल्याला टपली मारून चाललाय. अरे 1 रुपये देतो, आम्ही रस्त्यावर उतरलो, आम्ही काय भिकारी आहे का? भिकारी आहे आम्ही? काय रस्त्यावर उतरलो आम्ही काय गुन्हेगार आहे का? गुन्हेगार आहे आम्ही? शेतकरी आहे. तुमच्या या धोरणापायी आमचा शेतकरी रस्ता तळात गेला आणि पुढे गुन्हेगार झाला तर त्याला जबाबदार तुम्हीच आहे. म्हणून इथून पुढच्या कालावधीमध्ये ज्या मागण्या मी इथं 2 वाक्यामध्ये सांगणार आहेत, त्या मागण्या आम्ही आमच्या निवेदनामध्ये तयार केलेल्या आहेत. भाऊच्या हाताने आम्ही ते तहसीलदार असतील, कृषी विभागाचे अधिकारी असतील, आम्ही त्यांना देणार आहे. कृषी मंत्री आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत इथून मागे पोहोचले, आता पण पोहोचवणारच आहे. पण 8 दिवसामध्ये त्यांनी जर निर्णय घेतला नाही, 8 दिवसात निर्णय जर घेतला नाही, पुढचं आंदोलन आम्ही होऊन सगळी तयारी करून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये करणार आहोत. याला जबाबदार ते असतील. एवढं पोलीस खात्याने त्यांचे एसपी आणि वरती तिकडं मंत्र्याला पण सांगून टाका. म्हणून आज तुम्ही जे शेतकरी बांधव आले, आजपर्यंत आपण जे काय काम केलं जुन्नर तालुक्यामध्ये, पवार साहेबांनी जी शिकवण दिली आहे, इथून पुढच्या कालावधीसाठी 3 वर्ष जरी हे सरकार असलं तर एका वक्त्याने सांगितलं, अरे आपण वाघाच्या अवलादात शिकाऱ्याची वाढ बघायची नाही, आपण झडप घालायची. आणि ते झडप घालण्यासाठी मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. माझ्या शेताचा 50 हेक्टर कांदा, 500 किलो कांदा त्या ठिकाणी मार्केटला 1400 रुपये कॅम्प वाढत दिलं. माझ्या त्या ठिकाणी कांद्याचा भावाला म्हणजे 6 रुपये बाजार भाव आहे. मी तो कांदा परत आणला आणि आमच्या गावातल्या 100 लोकांची त्या ठिकाणी यादी केली. प्रत्येकाला 5-5 किलो कांदा मी मोफत दिला. त्यांच्या अनेकांचे दुवा आणि सदस्य भोव आले. ही अवस्था आहे. त्यावेळेस त्या ठिकाणी रस्त्यावरती फेकायला लागली. हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे. पवार साहेब त्या ठिकाणी केंद्रामध्ये कृषी मंत्री असताना 71,000 कोटीची कर्ज माफ करून खऱ्या अर्थात शेतकऱ्यांना मदत करतं का? आता ते साहेबांनी केलंय, साहेबांचा उल्लेख करतात, शेतकऱ्यांची काय करतात. परंतु दुर्दैवानं ऊसाचे प्रश्न असतील, दुधाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी काय अडचणी असतील, कांद्या बाबतीच्या ठिकाणी एखादा अडचणी आल्या तर ताकद आमचे माझे आमदार रामभाऊ कानके शिरूरला माझे आमदार सुरगाई पलाटे साहेब असं झालंय. साहेब मिटिंग लावायची आणि त्या ठिकाणी वेगळ्या मार्गाने आपले शेतकरी मदत करायचे. परंतु आज हे सरकार जे आहे हे सरकार शेतकरी सरकारला काही घेणं नाही. लोकांनी त्या ठिकाणी काही ठिकाणी बोर्ड लावले, साहेब आम्हाला माफ करा, परंतु दुर्दैवानं 2-3 वर्ष त्या ठिकाणी तुम्हाला वाट पाहावी लागेल. काही ठिकाणी बैलपोळा साजरा केला आणि बैलपोळा साजरा केला त्या ठिकाणी अतिशय लोकांनी काय शेतकऱ्यांनी मोदी लाट शेतकऱ्यांची लावली वाट. या सरकारने शेतकऱ्यांची वाट लावलेली अशा सरकारचा बुरखावण्याचं काम लोकांनी करायचंय. शेतकऱ्या माझी विनंती आहे, कायदा आणि सुव्यवस्था त्या ठिकाणी पाहतोय आपण. काय झालंय या राज्यामध्ये? कायदा सुव्यवस्था आहे का? दिवसा ढवळ्या आमच्या पोलिसावरती हल्ले होतात. आज देखील आमच्या PSI त्या ठिकाणी काही समाजकंटक त्यांनी पालन बोलवण्याचं काम करतात. कायदा सुव्यवस्था नाहीये. हे आंदोलन जे आहे अत्यंत शांतपणे लोकशाही मार्गाने आमच्या हक्काकरता आम्ही करतोय. आम्ही काय गुन्हेगार नाहीयेत. तुम्हाला अटक करायचे असेल अटक करा, परंतु माझी पोलीस खात्या विनंती आहे, आम्ही आमच्या मागण्या करता अत्यंत लोकशाही मार्गाने राष्ट्रवादी काँग्रेसचा वस्त्राची वार्ता पवार साहेबांचा आहे. या सरकारचं करायचं काय? 5 रुपये किलो अनुदान, 5 रुपये किलो अनुदान. या सरकारचं करायचं काय? कांद्याला हमी भाव, कांद्याला हमी भाव. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? या सरकारचं करायचं काय? कांद्याला हमी भाव. तालुक्यातले अनेक मान्यवर उपस्थित आहेत.
आम्ही इथं आंदोलन करून शांततेच्या मार्गाने रस्ता रोको केलेला आहे. पुढचं आमचं आंदोलन तीव्र असणार आहे. आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर आम्हाला 5 रुपये किलोप्रमाणे सरकारने अनुदान दिलंच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. ते आम्ही तहसीलदार मॅडमकडे देत आहोत. त्यांनी सरकारपर्यंत ते पोचवावं लवकर. नाही जर पोचवलं तर पुढच्या दिशा 8 ते 10 दिवसामध्ये आमचे नेते शरद पवार आणि आमचे जे संघटनेचे अध्यक्ष आहेत जालिंदर भाऊ हे सांगतील, या पद्धतीने आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. आंदोलनाची तीव्रता आणि तुमच्या मागण्यांबद्दल वरिष्ठ कार्यालयाला लवकरात लवकर कळवलं जाईल. शेतकऱ्याच्या उत्पादित केलेल्या मालाला बाजारभाव नाही, ना दुधाला बाजारभाव, ना कांद्याला बाजारभाव. शेतकऱ्यांचा नेता शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाने आज ओतूर येथे मोठं आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाला चांगला प्रतिसाद लाभलेला आहे. या आंदोलनाचं नेतृत्व राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे युवा नेते अतुलजी बेनके व राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जालिंदर भाऊ कामठे यांनी केलेलं आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात त्यांची पुढची रणनीती, पुढचं धोरण काय असणार आहे. कामठे साहेब, आपण काय सांगाल? आज या ओतूरमध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन केलं. विशेषतः कांदाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांची अतिशय वाईट अशी दुरवस्था आहे. आपण पाहतोय काही ठिकाणी 500 किलोनी कांदा असा विकला गेलेला आहे. कांद्याचे दर 4-5 रुपये किलो असल्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा एकरीचं उत्पादन खर्च निघत नाही. शेतकऱ्यांचं नगदी पीक आहे, 4 पैसे मिळतील, परंतु दुर्दैवानं या सरकारच्या धडसोड धोरणामुळं त्या ठिकाणी राज्यातील शेतकरी अडचणी आलेला आहे. विविध प्रश्नाबाबतीत म्हणजे टॅमॅटो उत्पादक असतील, दूध व्यवसाय असेल, ऊस प्रश्न असतील, या अनेक प्रश्नावरती सरकारची उदासीनता लक्षामध्ये येते. ते सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे. त्या सरकारला शेतकऱ्यांचं काही घेणं नाही आहे. आम्हाला सगळ्यांना आठवतं आहे, आपल्याला काही आठवतं आहे, शेतकऱ्यांच्या जेव्हा अडचण आली तेव्हा आदरणीय पवार साहेबांनी जवळपास 71,000 कोटीची कर्ज माफ त्या ठिकाणी करून शेतकऱ्यांना थोडीफार मदत केली. हे सरकार सांगतंय कुठल्या प्रकारची कर्जमाफी होणार नाही, शेतकऱ्याला आम्ही मदत करणार नाही. अगदी काल परवा घोषणा केली 1 रुपया किलो अनुदान. ह्या चुकीच्या गोष्टी आहेत, त्याचा आम्ही निषेध करतो. आज हे आमचं ही सुरुवात आहे. भविष्य काळामध्ये या सरकारने आमच्या प्रश्नाची दखल नाही घेतली तर निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोकशाही मार्गाने आंदोलन करतोय. आधी यापुढचं आंदोलन अधिक तीव्र असेल, त्याची सर्वोच्च जबाबदारी सरकारने घ्यावी. शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शेतकरी टिकला तर सगळ्या महाराष्ट्रात सुख समृद्धी लाभल. परंतु दुर्दैवानं हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे. त्यामुळं जाणीवपूर्वक शेतकऱ्यांना मदत न करायची भूमिका त्या सरकारची आहे. अशा सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक झालेला आहे. 60 वर्ष ज्या काँग्रेसची सत्ता होती त्यांच्याकडनं शेतकऱ्यांना काही प्रमाणात न्याय मिळाला आहे. मात्र आजही शेतकऱ्यांची अवस्था जैसे ती आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे अतुलजी बेनके आहेत. आपला माणूस म्हणवणारे आमदार शरद सोनवणे यांच्यावरही त्यांनी टीका केली आहे. माणूस आपला तालुका खपला अशा प्रकारे टीका केलेली आहे. आपण अतुलजी बेनके यांचं म्हणणं जाणून घेऊयात. भविष्यकाळामध्ये त्यांचं आंदोलन कसं असेल. बेनके साहेब, काय सांगाल आपण? शेतकऱ्यांची अवस्था अजून तशीच आहे, अशी परिस्थिती नाही आहे. शेतकरी हा मुळात सुधारलेला आहे आणि हा शरद पवारांच्या शेती धोरण आणि त्यांनी जे जुन्नर तालुक्यामधला विकास केला आहे, 5 धरणं झाली, कालव्याद्वारे पाणी फिरलं, शेती माल पिकू लागला आणि त्याच्या माध्यमातून कृषी धोरण आखून शेतकऱ्यांच्या जे पीक असेल त्याला बाजारभाव मिळण्यासाठी पवार साहेबांच्या धोरणानुसारच आम्ही सगळेजण काम करतो आहे. शेतकरी सदन झाला, श्रीमंत झाला, सापराची घर कौलाची झाली, कौलाची स्लॅबची झाली, प्रत्येकाच्या घरात 2-2 गाड्या आल्या, प्रत्येकाचा मुलगा ग्रॅज्युएट झाला, चांगल्या ठिकाणी नोकरी करतोय, आधुनिक शेती करतोय. पण ही आमची जी गती होती ती आता रोखली गेलेली आहे. ही सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं आणि लोकप्रतिनिधी म्हणावं तसा आपली बाजू सरकार दरबारी मांडत नाही किंवा त्याचं ध्येय धोरण असं जरा निराळच आहे. आता तालुक्याचे आमदार आहेत, भावना आणि नाळ या लोकांशी जोडलीच गेली पाहिजे, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही. पण त्याच्या आहारी किती जावं,
हे कळलं पाहिजे ना. आपण राजकारण विकासाचं केलं पाहिजे, मतांचं नाही. आपण ज्या खुर्चीमध्ये बसलोय, ज्या जबाबदारी आपल्याला दिली ती जबाबदारी पार पडायला नको. तालुक्यातल्या 10% रस्त्याचा विकास करायचा आणि आम्ही कसा विकास करतो तर हे दाखवायचं, लोकांना बोलवायचं काम करायचं. बाकीच्यांचं काय? शेतकऱ्यांबद्दल काय केलं? या पाण्याच्या नियोजनाबाबतीत काय केलं? नेमकी तालुक्याचा विकास, पर्यटनाच्या बाबतीत पुढचं पाऊल कुठं टाकायचं त्याच्याबद्दल काय केलं? अरे निदान बेनके साहेबांनी यशवंतराव चव्हाण पर्यटन केंद्र इथं जे मंजूर केले त्याला तरी गती द्या, त्याची तरी मागणी करा. ते सगळं बाजूला राहिले आणि मोगम गप्पा, मी शिलेदार, मी तुमचा माणूस, मी याव ट्याव चाव म्याव, मी जनता माझी मायबाप, मला पक्ष नाही, हे नाही ते नाही. नुसती लोकांना उल्लू बनवायचं आणि गप्पा मारायचं, याच्या पलीकडे काहीच करत नाही. बेनके साहेब, आजच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ओतूरच्या आंदोलनाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. मात्र शासनाकडनं जर आपल्याला काही न्याय मिळाला नाही, कांद्याला बाजारभाव वाढून मिळाला नाही, तर भविष्य काळामधलं आपलं धोरण काय असेल? अनेक गोष्टी आहेत. दूध आहे, ऊस आहे, अजून शेतमाल आहेत, व्यापाऱ्यांचं निर्माण मुक्त केलेलं आहे. पण शेतकरी नेमकी माल कसा विकायचा आहे याचे प्रश्न आहेत, कांद्याचा प्रश्न आहे, हे अनेक प्रश्न आहेत. पण त्याच्यामध्ये मुख्य आमच्या आंदोलनाचा आजचा प्रश्न होता कांदा. आमच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सांगितल्यानुसार, त्यांच्या ध्येय धोरणानुसार आणि आमच्या शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. पुढची दिशा आमचे नेते आम्हाला ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने जर हे सरकार जागा झालं नाही तर त्याला वटणीवर आणण्यासाठी तीव्र आंदोलन कसं करायचं ते आम्हाला जसं मार्गदर्शन करतील. मग तहसीलदार कचेरीवर करायचं का परत ह्याच ठिकाणी करून अजून तीव्र आंदोलन करायचं का मंत्रालयात जाऊन काय करायचं हे आम्हाला मार्गदर्शन करतील. त्याप्रमाणे तीव्र आंदोलन करण्यासाठी मी आणि आमच्या तालुक्यातली माझी टीम सगळी तयार आहे. शेतकऱ्यांसाठी आजचे दिन आणणारं सरकार शेतकऱ्यांसाठी आज काही करू शकत नाही. विरोधी पक्ष शेतकऱ्यांसाठी आज आक्रमक झालेला आहे. कांद्यामुळं लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे. जर शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार राहिलं नाही तर याही सरकारला सत्तेवरनं घालवल्याशिवाय राहणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसची अशी ठाम भूमिका आहे. जर असंच शेतकऱ्यांच्या पाठीशी राहिले तर सर्वसामान्य शेतकऱ्यांना निश्चित न्याय मिळेल. देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष झाली तरी शेतकऱ्याला मात्र न्याय मिळत नाही. सत्तेवर येण्यापूर्वी सगळेच पक्ष शेतकऱ्यांचं कल्याण करू असं म्हणतात, मात्र सत्तेवर आल्यावर शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडतात. आजही शेतकऱ्याची होरपळ त्याच पद्धतीनं सुरू आहे. शेतकऱ्याला कोणत्या सरकारकडनं न्याय मिळत नाही. माझ्यासोबत ओतूरचे ज्येष्ठ पत्रकार भरतजी अवचट आहेत. एक ज्येष्ठ पत्रकार आहेत, जाणकार आहेत, सगळ्या बाजूने त्यांचा अभ्यास आहे. शेतकऱ्याला कशा पद्धतीनं नागवलं जातं आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. अवचट साहेब, काय सांगाल आपण? आज शेतकऱ्याची ससे होलपट होते, शेतकरी होरपळला जातोय. नुसती ससे ओलपट होत नाही तर तो कर्जबाजारी झाला आहे, आर्थिक संकटाच्या खाईत लोटलेला आहे. एकीकडं शेतकऱ्याचे जे उत्पादन खर्च आहे तो भरमसाठ वाढलेला आहे आणि त्यातल्या त्यात कांदा चाळीच्या बांधायचे आमिष दाखवतात, अनुदानं देतात, पण अजून त्याची साधी प्रकरणंसुद्धा दाखल केली नाहीत. तर या दृष्टीने शेतकरी हा संपूर्ण सर्व बाजूनी हा नागवला जातो आहे. गव्हर्मेंट कुठलंही येऊ, पण एवढा मोठा समाज या शेत पिकावर अवलंबून आहे, एवढी मोठी आर्थिक उलाढाल या पिकावर अवलंबून आहे. सगळ्या वर्षाचं आर्थिक नियोजन हे कांदा हे नगदी पिकावर अवलंबून असतं आणि त्याच्या बाबतीतच दाखवलेली ही उदासीनता ही खरोखर अतिशय राजकीय पक्ष तो कुठलाही असो अतिशय बेजबाबदारपणाचं हे लक्षण आहे असं मला वाटतं. आणि यांनी शेतकरी आणि सर्व ग्रामीण अर्थव्यवस्था ही पुढचे 2-3 वर्ष तरी सुधारणार नाही. अजूनही जागा होऊन चांगला हमीभाव द्यावा आणि उपाययोजना कराव्यात की जेणेकरून जो उरलेला माल आहे शेतकऱ्यांचा तो निदान त्याचा उत्पादन खर्च निघावा एवढी तरी तजवीज ही सरकारने घ्यावी. ती त्यांची जबाबदारी आहे. शेतकऱ्याला जगवणं, त्यांना दिलासा देणं हे सरकारचं आद्य कर्तव्य आहे. कांद्याचं अनुदान जे डिक्लेअर केले ते इतकं कमी आहे की त्यांनी शेतकऱ्याची चेष्टा केलेली आहे. आता शेतकऱ्याबद्दल शासन कुठलंही असो, मागचा असो आहे असो, की उद्या पाऊस झाला तर हेक्टरी 1000 रुपये देतो, म्हणजे गुंठ्याला 10 रुपये. आता ही शेतकऱ्याची चेष्टा मला वाटतं शासनाने थांबवावी आणि त्यांना योग्य म्हणजे दिलासा मिळेल, उत्पादन खर्चात काही टक्के तरी त्यांना भरपाई मिळेल अशा रीतीने अनुदान द्यावं. आणि एवढे मोठे कृषी शास्त्रज्ञ आपल्या देशात आहेत तर हे का धोरण करत नाहीत का त्यांची मानसिकताच नाही शेतकऱ्याला न्याय द्यायची असं मला संशय येतो.
नाही, शासनाने काय उपाययोजना करायला हवी की जी ठोस असावी, ती शेतकऱ्याच्या हिताची ठरेल? हे जे कांदा पीक आहे आता सगळं डिजिटल आणि हे झालंय की एका मिनिटात किंवा एक 2-3 दिवसात महाराष्ट्रात कांदा किती लागवड आहे, उत्तर प्रदेशात किती लागवड आहे, देशात किती लागवड आहे हे कळू शकतं. एवढं तंत्रज्ञान सुधारले आणि मग याच्यावरनं शेतकऱ्यांचं नियोजन, आयात निर्यातीचं, साठवणुकीचं, पीक लागवड, एकात्मिक पीक लागवडीचं तुम्ही आवाहन करू शकता की तुम्ही एवढंच पीक लावा, हे करा ते करा. नुकसान भरपाई, कुठं पाऊस झाला आहे कुठं नाही, हे सगळं अद्ययावत अंदाज एका दिवसात शासनाला मिळू शकतात. आणि मग हे का नाही धोरण ठरवत? सगळ्या कमिट्या आहेत, कृषी कमिट्या आहेत, हे आहेत ते आहेत. फक्त शेतकऱ्याला मानसिकता नाही आहे मदत करण्याची, फक्त त्यांना मतं पाहिजेत आणि खेळवत ठेवायचं. आपण एक विचारवंत आहात, ज्येष्ठ अभ्यासक आहात. काँग्रेसचं सरकार गेले 60 वर्ष होतं, शेतकऱ्यांच्या पदरात काही पडलेलं नाही. भाजपचं सरकार 2 वर्ष येऊन झाले, त्यांच्याकडनं अपेक्षा, शेतकऱ्यांच्या अपेक्षा भंगही झालेला आहे. पण दोघांमधला जो फरक आहे तो कमी दिवसामध्ये आपण कसं पाहता याकडे? काँग्रेसचं सरकार हे भांडवलशाही पक्ष, काँग्रेस हा भांडवलशाही पक्षच आहे आणि काँग्रेसचे जे सहयोगी पक्ष होते आणि भाजप हाही भांडवलशाहीच पक्ष आहे. हे भांडवलदारांना आणि व्यापाऱ्यांनाच इथं संबंध राखणार. याच्यातनं जो असंघटित कामगार आहे, गरीब वर्ग आहे आणि शेतकरी आहे त्याच्यातला मोठा वर्ग, हा यांच्या राजकारणाचा भागच बनू शकत नाही. आणि त्यामुळं आपण सगळीकडे वाचतो की आर्थिक विषमता वाढत चाललेली आहे. काँग्रेसचं सरकार, काँग्रेसने काही चुका केल्या त्याची शिक्षा त्यांना मिळाली, पण आता 800 दिनचं गाजर दाखवून BJP येते, पण ती पावलं काही त्यांची योग्य पडत नाही आहेत की काँग्रेसच्या चुका सुधारवण्याचं काम हे BJP करताना दिसत नाही आणि पहिली रीच ओढली जाते. आणि त्यामुळं BJP फार काय करू शकेल शेतकऱ्यांसाठी किंवा शोषित वर्गासाठी असं मला काही वाटत नाही. शेतकऱ्यांसाठी आज कुणीच वाली राहिला नाही. शेतकऱ्यांसाठी हे करू ते करू असे म्हणणारे सत्तेवर येतात, जय किसान जय जीवन अशा घोषणा देतात, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या पदरात काही पडत नाही. सुरेश वाणी, आपला आवाज, ओतूर. या बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठे जाऊ नका, पाहत रहा आपला आवाज. हा तुमची साथ आमची. धन्यवाद.